निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशनतर्फे मी गौरव कुलकर्णी आज आपल्याला प्रेरणादीप या रवींद्र गोळे लिखित पुस्तकातील एक उतारा वाचून दाखवणार आहे. स्वामी विवेकानंदांच्या विचारांनी मार्गारेट एलिझाबेथ प्रभावित झाल्या होत्या. त्याचप्रमाणे भारतीय तत्वज्ञानाने त्यांना भुरळ घातली होती. त्या तत्वज्ञानाचा आपणही अंगीकार करावा असं त्यांना वाटत होतं. एकदा प्रश्नोत्तराच्या कार्यक्रमात स्वामीजी म्हणाले होते, महान आदर्शासाठी जीवन झोकून देऊ शकतील असे 20 स्त्री पुरुष आज हवे आहेत. मार्गारेट एलिझाबेथ यांच्याशी बोलताना स्वामीजी म्हणाले होते, माझ्या देशातल्या स्त्रियांच्या शिक्षणाबद्दलच्या काही योजना माझ्या मनात आहेत. मला असं वाटतं की त्यात मला तुझी मदत होऊ शकेल. स्वामीजींनी केलेल्या या आवाहनाने मार्गारेट एलिझाबेथ यांचा मनगाभारा भरून गेला होताच, पण नक्की काय करायचं? स्वामीजींनी केलेले मार्गदर्शन कसं प्रत्यक्षात आणायचं याबद्दल ठाम निश्चय होत नव्हता. 1 ऑक्टोबर 1897 साली स्वामीजींनी मार्गारेट एलिझाबेथ यांना पत्र लिहिले आणि त्या पत्राने त्यांचं जीवन बदलून गेलं. त्यांना भारतभूमीची ओढ लागली. स्वामी विवेकानंद ज्या भरतभूमीचा, तिच्या संस्कृतीचा, इतिहासाचा गौरवपूर्ण उच्चार करतात त्या भारताला भेटावे, त्या भूमीतील धुलीकण कपाळी लावावेत आणि स्वामीजी सांगतील ती सेवा निरपेक्ष भावाने करावी. या पुढचे सारे आयुष्य हे भारतासाठी. मार्गारेट एलिझाबेथ यांचा निर्णय झाला होता. आता फक्त भारतभूमी आणि तिची सेवा हेच जीवित कार्य. 28 जानेवारी 1898 रोजी मार्गारेट नोबल कोलकात्यास येऊन पोहोचल्या. स्वतः स्वामीजी त्यांचे स्वागत करायला आले होते. स्वामीजींना पाहून त्या आनंदून गेल्या, कारण त्यावेळी भारताच्या या सर्वस्वी अपरिचित भूमीवर एकटे स्वामीजी ही एवढी एकच त्यांची परिचित व्यक्ती होती. कोलकात्यातील चौरंगी भागात एका अतिथीगृहामध्ये त्या काही दिवस राहिल्या. भाषेची अडचण होऊ नये म्हणून शहर बघण्यासाठी त्या काही इंग्रज माणसांबरोबर गेल्या. परंतु असे नुसते वरवरचे शहर बघण्यापेक्षा त्यांना उत्सुकता होती ती हिंदू जीवन पद्धती पाहण्याची. स्वामी विवेकानंदांच्या आदर्शानुसार भारतात त्यांना काम करायचे होते. या देशात काम करण्यासाठी या देशाचे सांस्कृतिक, धार्मिक आणि ऐतिहासिक अंतरंग समजून घेणे गरजेचे होते. स्वामीजींकडून तसे प्रशिक्षणही सुरू झाले. स्वामीजींकडून ग्रहण केलेले सारे ज्ञान त्या आपल्या समर्थ लेखणीने लिहून ठेवत असत. श्री शारदा देवींशी परिचय झाल्यावर मार्गारेट एलिझाबेथ त्यांच्या आयुष्यात स्नेहपर्वत सुरू झाले. रामकृष्ण संघाची जननी म्हणून स्वामी विवेकानंद तसेच अन्य गुरुबंधूंच्या मनात शारदांमातांबद्दल आदराचे स्थान होते. याचा अनुभव मार्गारेट यांनी घेतला. शारदा मातांनी माझ्या मुलींनो अशा शब्दाने स्वागत केल्यामुळे त्यांच्याशी सहज व्यवहार आणि संवाद प्रस्थापित झाला. शारदा मातांनी या विदेशी महिलेला स्वीकारले. देशी विदेशी भेद मिटवून टाकला. माताजींच्या या स्वीकारामुळे मार्गारेटसाठी भारतातील सेवाव्रताचे दरवाजे खुले झाले. माताजींच्या भेटीनंतर मार्गारेटचा ब्रह्मचर्याचा शपथविधी करण्याची घोषणा स्वामी विवेकानंदांनी केली.
ब्रह्मचर्य शपथविधी सोहळा 25 मार्च 1898 संपन्न झाला. पूर्वसंस्कारानुसार मार्गारेटला हाही एक शुभशकून वाटला. त्या विशिष्ट शुक्रवारी गॅब्रियल नावाच्या देवदूताने मेरीला पुढे तिच्या पोटी ख्रिस्त जन्माला येणार ही शुभवार्ता दिली होती. त्या दिवशी शुचिर्भूत होऊन स्वामीजींनी मार्गारेटला मंदिरात नेऊन प्रथम त्यांच्याकडून शिवाची साग्र संगीत पूजा करून घेतली. त्यानंतर ब्रह्मचर्य व्रताचा विधी पार पडला. स्वामीजींनी मार्गारेटचे नामकरण निवेदिता असे केले. निवेदिता या संस्कृत शब्दाचा अर्थ म्हणजे जिने आपले संपूर्ण जीवनच समर्पित करून टाकले आहे. ब्रह्मचर्य व्रत विधी पूर्ण झाल्यावर निवेदितांना आशीर्वाद देताना स्वामीजी सद्गतीत होऊन म्हणाले, जा माझ्या मुली, जा. त्या महात्मा बुद्धाच्या मार्गाने जा, ज्याने मानव जातीच्या सेवेसाठी बुद्धपद प्राप्त होण्यापूर्वी 500 वेळा पुनर्जन्म घेतला, अशा सिद्ध पुरुषाच्या मार्गाने जा. ब्रह्मचर्याचा शपथविधी उरकल्यावर स्वामीजींनी मार्गारेटला जेव्हा राष्ट्रीयत्वाविषयी प्रश्न केला तेव्हा उत्स्फूर्तपणे त्यांनी इंग्लंड व त्यांच्या राष्ट्रध्वजाविषयी नितांत आदर व्यक्त केला. भारतावर इंग्रजांनी काय काय अत्याचार केलेत हे त्यांना इंग्लंडमध्ये राहून माहीत नव्हते. अर्धवट माहिती, पूर्वग्रह किंवा साफ अज्ञान यापायी माणसांनी आंधळी वृत्ती दाखवणे हे स्वामीजींना मुळीच सहन होत नसे. आलमोड्याच्या मुक्कामापासून स्वामीजींनी निवेदिताचे वस्तुपाठच घेण्याचे सुरू केले. इंग्लंडचे खरे स्वरूप ऐकताना त्या अस्वस्थ होत. स्वामीजी सत्याचे दर्शन घडवून देत, पण आपली मते ते कधी कोणावर लादत नसत. एखाद्या शिष्याने अमुक प्रकारची श्रद्धा बाळगावी असाही त्यांचा आग्रह नसे, कारण सत्यच त्या मृत आत्म्याला प्रभावित करेल यावर त्यांचा विश्वास होता. इंग्लंडचा विषय निघाला की वैचारिक मतभेद होऊ लागत. पूर्ण सारासार विचार करूनच स्वीकारलेल्या मताबद्दल कोणतीही तडजोड स्वीकारण्याचा स्वामीजींचा स्वभाव नव्हता. समोरच्याला ते मत पटवून देताना खास सहृदय रुजू पद्धती त्यांना पसंत नव्हत्या. निवेदिता स्वभावाने हट्टी. स्वामीजींचा प्रत्येक शब्द आंधळेपणाने किंवा विनम्र भावाने जशाच्या तसा शिरोधार्य मानण्यास त्यांना अडचण येई. स्वामीजी सांगतायत तर ते शुद्ध सत्यच असणार अशा भावनेने त्यांच्या शिकवणीचा भावार्थ आत्मसात करण्याचा निवेदिता आटोकाट प्रयत्न करीत. पण या संघर्षात त्यांची शक्ती अपुरी पडे. त्या गोंधळून जात, कधी निराश होत. पण तरीही भारताच्या सेवेचा त्यांनी गुरूंना दिलेला शब्द मागे घ्यावा असा विचार कधीही त्यांच्या मनाला शिवला नाही. एकदा निवेदितांनी स्वामीजींना प्रश्न विचारला, कोणत्या प्रकारे भारताची सेवा मी अधिक चांगली करू शकेन? त्यावर उत्तर देताना स्वामीजी म्हणाले, भारतावर प्रेम कर. स्वामीजींसोबत काही काळ यात्रा केल्यानंतर निवेदितांचे सेवाकार्य खऱ्या अर्थाने सुरू झाले. भारतातील स्त्री शिक्षण नव्या स्वरूपात सुरू झाले. हे शिवधनुष्य निवेदितांना उचलायचे होते. इंग्लंडमध्ये निवेदिता शिक्षणतज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध होत्या, पण त्यांना भारताचा, भारतीय समाजाचा, त्यातही गरिबांचा विचार करून शिक्षण क्षेत्रात नवे प्रयोग करायचे होते. भारतीय समाजाची धार्मिक, सांस्कृतिक जडणघडण लक्षात घेऊन एका नव्या साच्यात स्त्री शिक्षणात प्रयोग करायचे होते. त्याला सुरुवात झाली. 12 नोव्हेंबर 1899 रोजी बलराम बोसांच्या घरी या संबंधी पहिली बैठक घेण्यात आली. स्वामी विवेकानंद, ब्रह्मानंद, शारदानंद यांच्यासोबतच महेंद्रनाथ गुप्ता, सुरेश दत्त, हरमोहन बाबू आदी नागरिकही उपस्थित होते. राष्ट्रीय शिक्षण देण्यासाठी वेगळे मार्ग चोखाळण्याची, त्यातही स्त्री शिक्षणाची निकड निवेदितांनी हिरिरीने मांडली. निवेदितांचे प्रभावी भाषण ऐकून स्वामीजी उठले आणि म्हणाले, अभिनंदन मिस नोबल. हे पहा, हे हरमोहन बाबू आपल्या या मुली या प्रयोगासाठी तुमच्या शाळेत पाठवण्यास तयार आहेत. अभिनंदन. या बैठकीत स्वामीजींचा असा आशीर्वाद मिळताच निवेदितांचा आनंद गगनात मावेना आणि वडिलांना पाहिल्यावर आनंदलेल्या एखाद्या निरागस मुलीसारख्या त्या टाळ्या वाजवू लागल्या. दुसऱ्या दिवशी 13 नोव्हेंबर 1899 काली पूजा करून शारदामांनी स्वतः येऊन निवेदितांच्या या शाळेची सुरुवात केली. 14 नोव्हेंबरला शाळा सुरूही झाली. मुलींना शाळेत आणण्यासाठी आणि घरी सुरक्षित पोहोचवण्यासाठी एका महिलेची नेमणूक करण्यात आली.
थोड्याच कालावधीत निवेदितांनी आपल्या कार्यशैलीने मुलींची आणि त्यांच्या मातांची मने जिंकून घेतली. मुलींच्या घरी निवेदितांचे आगत स्वागत होऊ लागले. निवेदितांनी अनेक कुटुंबात आपले स्थान निर्माण करण्यात यश मिळवले. या संबंधाबाबत त्यांनी रोजनिशीत अनुभव लिहून ठेवला आहे. त्या लिहितात, एका रात्री अचानक शेजारच्या झोपडीतून कण्याचा आवाज येऊ लागला. लगेच मी तिथे पोहोचले. पाहते तो एक लहान मुलगी अत्यवस्थ होती. काही क्षणात तिचे निधन झाले. तिच्या आईने माझ्या गळ्यात पडून हंबरडा फोडला. माझेही अश्रू दाटून आले. सांत्वन करीत असताना मला कुठून शब्द फुटले माहीत नाही. मी म्हटलं, आई शांत व्हा. तुमची मुलगी तुमच्यापासून दूर गेली असली तरी ती तिच्या दुसऱ्या आईकडे काली मातेजवळ गेली. तुम्ही शांत व्हा. असे म्हणत म्हणत आम्ही एकमेकांच्या मिठीत बऱ्याच वेळपर्यंत स्वतःचे सांत्वन करीत बसलो. खरं तर आमच्या दोघींच्या रूपाने पूर्व आणि पश्चिम एकत्र येऊन जणू विश्वहृदयांचेच सांत्वन करीत होत्या. हा प्रसंग वाचला की निवेदिता आपल्या कामाशी किती एकरूप झाल्या होत्या हे दिसून येते. भारतावर प्रेम करण्याचा स्वामीजींनी दिलेला सल्ला त्यांनी अशा प्रकारे कृतीतून साकार केला. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.